Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. पाच पत्रकार परिषदा झाल्यात तर ठाकरेंना एवढं झोमते आणखीन पत्रकार परिषद घेतोय तर ठाकरेंना महाराष्ट्रात फिरणं अवघड होईल. त्यामुळे संजय राऊतांनी भाजपच्या नेत्यांवर बोलणं बंद करावं असा इशारा नितेश राणे यांनी राऊतांना दिलाय. उद्धवजींना मी सांगेन किंवा संजय राजाराम राऊताच्या मालकाला सांगेन की तुमच्यावर बोलल्यानंतर तुम्हाला खूप झोपतं. तुम्ही मग तीनपाट बिनपाट बोलणार, पण तुमचा जो काय सकाळचा जो भोंगा काय कर्मचारी जो रोज सकाळी येऊन काही वर्षापासून जे आमच्या नेत्यांवर केंद्र आणि राज्याच्या नेत्यांवर वैयक्तिक टीका जी करतात ते तुम्हाला एवढ्या वर्ष दिसलं नाही. ही तर माझी 5वीच पत्रकार परिषद आहे. उद्धवजींना सांगेन मी फक्त 2% माहिती अजून बाहेर काढली आहे. अजून 98% माहिती बाहेर यायची बाकी आहे. पण मी पहिल्या पत्रकार परिषदेला सांगितलं होतं की मी किती माहिती काढावी, की किती माहिती महाराष्ट्राला द्यावी हे सगळं तुमच्या कामगारावर आहे. तुमचा कामगार रोज सकाळी येऊन माझ्या नेत्यावर माझ्या पक्षावर अगर बोलायचं बंद करेल तर माझी पत्रकार परिषद बंद होतील. तुम्ही कधी आमच्या देवेंद्रजींच्या वर टीका वैयक्तिक टीका करणार, त्यांच्या शरीरावर बोलणार, त्यांच्या कुटुंबावर पाहिजे तेवढं बोलणार, आमच्या चंद्रकांत दादा पाटील साहेबांना नाव ठेवणार, आमच्या प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंवर तुमचे काही नेते वैयक्तिक टीका करणार. त्याच्याही पुढे तुम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांच्या लहान नातवावर काय बोललेला त्या विचाराने अजून जग पण बघितलेलं नाही. त्याच्या नातवाचा उल्लेख करून तुम्ही वैयक्तिक टीका करतात. आता तुमच्यावर बोललं तर तुम्हाला एवढं झोलतंय बुडाखाली, पण तुम्ही काय आमच्या काही बोलत बसलात तर आम्ही गप्प बसणार नाही. पहिलं तुमच्या त्या शकुनी मामाला सांगा तुझ्या सकाळचं 10 वाजताचं थोबाड बंद कर, मुद्द्यावर बोल, खोटे नाटे आरोप करायचे नाही, वैयक्तिक टीका करायची नाही. नाहीतर 5 पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला एवढी आग लागलीये, माझ्या अजून पत्रकार परिषद होत राहिल्या तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होऊन जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.